कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. KSRTC बस आणि कार अपघातात कार चालक गंभीर जखमी. कारवार यल्लापूर रस्त्यार बेट्टी लागी मळलगाव हिंगा KSRTC बस आणि कार अपघातात कार चालक गंभीर जखमी झाली घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार KSRTC बस सिद्धापूरच्यान बेळगावात लग्नाच्या कार्यक्रमाक प्रवाशाक घेऊन वयताली. याच वेळार मळलगाव KSRTC बस आणि फुडल्या नेवच्या कारमध्ये समोरासमोर धडक झाली. या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला असून स्थानिकान तेमका लगेच आस्पत्रेत दाखल केले. बसमधल्या काही प्रवाशाक किरकोळ दुखापत झाली असून तेमका घटनास्थळाचे प्राथमिक उपचार दिल्याची माहिती मुखार आयली आसा. घटनेची खबर मिळताच परिवहन खात्याचे अधिकारी घटनास्थळार येऊन पळवणी केली आणि लग्नाच्या कार्यक्रमाक वयच्या प्रवाशाक कसलीच अडचण जावूक जायना या उद्देशान विभागीय नियंत्रण अधिकाऱ्यान लगेच दुसरी बसाची व्यवस्था केली. या अपघाताबद्दल अजून माहिती मेळची आसा. इराण इस्रायल युद्धाच्या निमित्तान पेट्रोल पंपाचेर भारी गर्दी. इराण आणि इस्रायल युद्धाच्या निमित्तान नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले आसा. फुडें आमकां वाहनासाठी पेट्रोल डिझेल मेळचे ना ह्या कारणान दांडेलीत पेट्रोल पंपाचेर मोठी गर्दी जमिली आसा. भयापोटी नागरिक बाटल्या आणि कॅनामध्ये पेट्रोल भरून व्हडचे नदरेक पडटा. दांडेलीच्या 2 पेट्रोल पंपाचेर मोठी गर्दी दिसून येता. नागरिक गरजेपेक्षा जास्त पेट्रोल डिझेल भरून व्हरतात. काल रात्रीच्यान पेट्रोल पंपा मुखार वाहनाची लांबच लांब रांगा दिसून येता. जाल्यार पंप मालकान दांडेलीत इंधन पुरवठा सुरळीत आसा, कसली बी कमी ना अशें स्पश्ट केला. तरी सुद्धा नागरिकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले आसा आणि हे दृश्य उत्तर कन्नड जिल्ह्यात दिसून येता. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सतराव्या अर्थसंकल्पात जायती विकास कामां समाविष्ट करचेबाबत मुख्यमंत्री बरोबर चर्चा. आमदार RV देशपांडे. उत्तर कन्नड जिल्ह्यात जायती विकास कामां अर्थसंकल्पात समाविष्ट करचेबाबत मुख्यमंत्री बरोबर चर्चा केली आसा अशी माहिती आमदार आणि प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष RV देशपांडे हेमी दिली. जोयडा पदवी महाविद्यालयातल्या सभागृह आणि वर्गखोल्यांच्या सुमार 1 कोटी रुपयांच्या कामाचे उद्घाटन केल्यानंतर त्यांनी उलोवप केले. जोयडा तालुका पर्यटनाचे महत्त्वाचे केंद्र जाती असून पर्यटन विकासासाठी अर्थसंकल्पात विशेष निधी दिवची सूचना केली असल्याचे त्यांनी सांगले. तालुक्यात सध्या 257 होमस्टे कार्यरत असून तेतूंतल्यान स्थानिकांक रोजगार मिळता. जोडात शिक्षण आणि मूलभूत सुविधाक प्राधान्य दिते असून फुडल्या काळात हिंगा BBA आणि MBA अभ्यासक्रम सुरू करचो विचार आसा. या वेळार कृषी विभागा कडच्यान पॉवर टिलर, सिंचन साधन, गांडूळ खत प्रकल्प प्रमाणपत्र तसेच शिलाई आणि सुतारकाम यंत्र शेतकरी आणि लाभार्थ्यांक वितरित केली.
फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. सार्वजनिक शौचालय काही अज्ञात व्यक्तींनी तोडफोड करणं उद्ध्वस्त. कारवार. सार्वजनिक आल्या सोयीसाठी दांडेली हिंगा. नंद गोकुळ गार्डनच्या फाटल्या रस्त्यावर सुमार 1 वर्षा पहिले उभारलेल्या सार्वजनिक शौचालय काही अज्ञात व्यक्तींनी तोडफोड करणं उद्ध्वस्त केलं असा. शौचालयातली खिडक्या, दरवाजे तसेच इतर उपयुक्त सामान चोरीक गेले असून भितरली विद्युत जोडणी, उदकाच्या नळाची पाईपलाईन आणि मीटर बोर्ड तोडणं होईल असा. सध्या शौचालयाची अवस्था अतिशय दयनीय झाली असून भितर प्रवेश करचे कठीण झाले असा. उदकाचे पाईपलाईन तुटिल्यान आणि कनेक्शन चोरीक गेल्यान शौचालयाक उदकाचो पुरवठो जातेना. ह्या कारणान हिंगा घाण जावन दुर्गंधी पसरला. रात्रीच्या वेळार काही असामाजिक लोक हिंगा चोर पिऊन बाटली आणि पॅकेट्स उडयतात. काही जण हिंगा गांजा सेवन करची माहिती मुखार आयली असा. ह्या कारणान या वाठारातल्या नागरिकांना या शौचालयाची तात्काळ दुरुस्त करणं, योग्य ती देखभाल करची अशी मागणी केली. सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड केल्याचेर कठोर कारवाई करतली. तसेच शौचालय दुरुस्तीसाठी बगीत पाऊल उचलतले अशी माहिती पौरायुक्त विवेक बन्नी हेमी दिली. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.